पंढरपूर कार्तिकी एकादशी निमतान हरमलची श्री सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज चॅरिटेबल ट्रस्टामार्फत पायी वारी हरमलच्यान पंढरपूर वचपाक भायर सरली। 11 नोव्हेंबराक हरमलच्यान ही वारी भायर सरल्या। 21 नोव्हेंबराक ही दिंडी पंढरपुरात प्रवेश करतली। सुमार 90 लोकांनी ह्या वारीत भाग घेतला। ही वारी मिरज हांगसर पावल्या। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण हरी। हा जो दिंडी सोहळा जो आहे तो श्री सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांनी हे मागच्या म्हणजे जवळजवळ 34 वर्ष झाली या दिंडी सोहळ्याला। याची स्थापना श्री सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांनी केली होती आणि आज 34 वर्ष होत आहेत तरी पण ही दिंडी पायी दिंडी अजून सुद्धा काय आहे चालू आहे। त्यांच्या कृपा आशीर्वादाने ही दिंडी गोव्याहून हरमल गोव्याहून पंढरपूरला दरवर्षी पायी चालत जाते आणि 11 तारीखला म्हणजे 11 नोव्हेंबरला मागच्या शनिवारी या दिंडी सोहळ्याला हरमल गावातून सुरुवात झाली होती। आजचा 8वा दिवस आहे आणि 8व्या दिवशी आम्ही मिरज पुढं भोसे म्हणून गाव आहे 20 किलोमीटरवर तिथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि 21 तारीखला ही दिंडी पंढरपुरामध्ये प्रवेश करणार। हा जो सोहळा आहे तो सद्गुरूंच्या आशीर्वादाने श्री सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या आशीर्वादाने संपन्न होतो। या सोहळ्यामध्ये बाल तरुण वृद्ध सर्व प्रकारचे वारकरी आहेत जे भक्तिभावाने आणि आनंदाने जय जय रामकृष्ण हरी या मंत्रावर ताल धरून पाऊले चालत चालत पंढरीची वाट चालतात।